तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। तर आजचा विषय कसा आहे माहिती आहे का? बेट सिंगल विषय हार्ड आहे हो काय। पहिली गोष्ट मटेरियल तर दिले डिस्क्रिप्शनमध्ये आणि फ्रीमध्ये जर सगळं डाउनलोड करायचं असेल आपलं टेलिग्राम जॉईन करा। तिथे मी सगळं मटेरियल व्हिडिओला देत असतो, बाकी विषय नाही। ओके हां, त्यासोबत आपल्याला जे अलाइट मोशन ॲप आहे ज्याच्यावर आपण व्हिडिओ करणार आहे ते पण आपलं तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर दिले, सांगितले पुढं काही विषय नाही। ओके हां, आणि व्हिडिओ एडिटिंग करताना काय प्रॉब्लेम येत असेल तर आपलं इंस्टाग्राम आहे, लगेच मेसेज करायचा आणि विषय सगळं सांगायचं, लगेच मना मोकळं करून विषय आडायचा, मला सगळं सांगतो। ओके हां, आता चॅनलला सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका। म्हणजे विषय कसा आहे, तुमचा चॅनल हो फक्त चालवतोय, विषय तुमचा भाव आहे, समजून घ्यायचा, विषय आडा करायचा, शेअर करायचा, विषय सपोर्ट ढीक ब्रेम विषय तुमचाच आहे, म्हणून तर इथपर्यंत आले। ओके, तर मग आता व्हिडिओला चालू करू। विषय आडामध्ये पासून व्हिडिओमध्ये जाईल, त्याचा व्हिडिओ पहिला पूर्ण बघा। तो आओ जा, अपने कान में ईयरफोन्स डाल लो, डाल भी बहुत तेज हो रहा है। देख, अपन ने जीवन में एक चीज सीखी, जब अपन खेलते हैं तो या तो अपन हारते या अपन जीतते, पर भाई यार अपन भागते नहीं है कभी। तर आता डायरेक्ट अलाइट मोशन ॲपला ओपन करून घेतो काही विषय नाही। तर सिम्पली याला डाउनलोड करा पाहिला, म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे काय। तर टेलिग्राम चॅनल आहे आपला, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे। ओके, तर जायचं पिनड मॅशिनमध्ये जायचं, 3.7.1 वर्जनचं अलाइट मोशन पहिला डाउनलोड करायचं, पिन करून ठेवलं। ओके, तर डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं। सिम्पली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची म्हणजे कसं आहे बेटमार्क आणि ते काय लिंक आहे, सिम्पली त्याच्यावर क्लिक करायचं। हो विषय आपल्या वेबसाईटवर गेले की त्या बेटमार्कच्या बटनावर क्लिक करायचं, एक म्हणजे वेगळ्या पेजवर रिडायरेक्ट होता। तिथे एक पासवर्ड मागेल, पासवर्ड व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघा, हा विषय नाही। तर पासवर्ड टाकला, विषय करायचं काय माझा सिम्पलमध्ये काय, तर बेटमार्कची लिंक येईल त्याच्यावर क्लिक करायचं। ते बेटमार्क फक्त अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं। ओके, तर बेटमार्क तुम्ही अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट केल्यावर बघू शकता काहीसा अशा प्रकारे दिसेल। ओके, तर विषय काय करायचं माहिती आहे सिम्पलमध्ये काय, हां तर तुम्हाला सिम्पली विषय काय करायचं आहे, एकदम स्टार्टला यायचा। ओके, तर एकदम स्टार्ट लिहून तुम्हाला सिम्पली प्लसवर टाईप करायचं, इमेज इन व्हिडिओ किंवा जायचं सिम्पल, मग तुम्हाला एवढं मटेरियल काही विषय नाही, खतरनाक काही विषय आला सगळा। तर सिम्पली विषय काय करायचा माहिती आहे काय, नीट सांगतो, विषय आला सगळा काय। हां, तर आता सिम्पली विषय काय करायचा, तर अशा प्रकारे इफेक्ट आहे। ओके, त्याच्यावर टाईप करा सिम्पली, याला प्लसवर टाईप करून पहिला ॲड करून घ्यायचा। ओके, त्याला ॲड केल्यानंतर विषय काय करायचं माहिती आहे सिम्पलमध्ये काय, हां तर सिम्पली विषय काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यावर टाईप करायचं सिम्पली, परत ह्या लेअरचं ऑप्शन याच्यावर टाईप करून इथून कॉपी लेअर करून घ्यायचे। सिम्पली हा व्हिडिओ जिथं संपतोय का तिथे यायचं। ओके, इथून परत त्याच्यावर टाईप करायचं, इथं पेस्ट लेअर करून घ्यायची। ओके, पेस्ट लेअर केलं 12 सेकंदापाशी यायचे 12.1 आणि त्याच्यावरती क्लिक करून जर पुढच्या जो काय साईज असेल त्याला क्लिक करून कट करून टाकायचं। ओके, तर कट केल्यानंतर विषय काय करायचं मध्ये सिम्पलमध्ये काय, तर व्हिडिओच्या एकदम स्टार्टला यायचं, इथं डायलॉग प्रमाणे सगळे पीएनजी ॲड करायचं, मग सगळे पीएनजी। ओके, प्लसवर टाईप करून इमेज इन व्हिडिओ व्ह्यूअरमध्ये जायचं सिम्पलमध्ये, इथं कुठला पीएनजी म्हणजे जे काही तिथं सॉन्गमध्ये डायलॉग आहे तसं डायलॉग तुम्ही तिथं लावायचं। ओके हां, तर त्याप्रमाणे असा एक पीएनजी आहे, तर प्लसवर टाईप करून हा पीएनजी इथं ॲड करायचा। ओके, हा पीएनजी ॲड झाला, सिम्पलमध्ये मोबाईल ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, सिम्पल थोडं मोठं करून एवढं असं व्यवस्थित सेट करायचं। ओके, इथं सेट झालं का विषय, हे ऑप्शन यूज करून बघा, सिम्पलमध्ये बाणावरती क्लिक करायचं, परत बाणावरती क्लिक करून बेटमार्क कशी यायचं इथं ओढून घ्यायचं। ओके, तर इथं जेवढे काय तुम्हाला म्हणजे असे डायलॉग आहे त्या डायलॉगप्रमाणे इथं पीएनजी लावून घ्या, मी पण लावून घेतो। ओके हां, तर बघू शकताय सगळे पीएनजी मी व्यवस्थित लावले, म्हणजे जसं काही डायलॉग आहे तसं लावले, बाकी विषय नाही, खतरनाकमध्ये विषय हार्ड आहे। ओके, तर तुम्ही आता एवढं काय लावलं असेलच, त्या सिम्पलमध्ये विषय काय करायचा माझा सिम्पलमध्ये काय, ते एवढं आपण लावलेलंच आहे, तर विषय काय करायचा नीट सांगतो तसं करा, म्हणजे बाकी विषय कसा आपला खतरनाकमध्ये सांगा। ओके हां, तर आता सिम्पली विषय काय करायचा, तर आपला शेक इफेक्ट इम्पोर्ट केला नसेल तर पहिला व्हिडिओ तर पूर्ण बघा, पासवर्ड व्हिडिओमध्ये व्हिडिओ जर पूर्ण बघावा लागेल काय विषय नाही। तर शेक इफेक्ट इम्पोर्ट केलो का विषय करायचं काय माझ्या सिम्पलमध्ये, तो शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा, काय विषय नाही। तर शेक इफेक्टवरती दाबायचं सिम्पली आणि तुम्हाला इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट राहायचं आणि कॉपी इफेक्ट मारायचं। ओके, कॉपी इफेक्ट केले आपला जो काय प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करून घ्यायचा आहे। ओके हां, तर बघू शकता आपला प्रोजेक्ट आपण ओपन केला आहे, म्हणजे आपण जेवढे काय पीएनजी लावले आहे सगळे, तर पीएनजीवर टॅप करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट राहायचं, पेस्ट इफेक्ट मारायचं। ओके, तर पेस्ट इफेक्ट मारल्यावर इफेक्ट येऊन जाईल, काही विषय नाही। तर सिम्पलमध्ये बाणावरती क्लिक करायचं आणि जेवढे काय आपण इथं पीएनजी लावली सगळ्या पीएनजी त्या इफेक्ट पेस्ट मारला, काही विषय नाही। तर खतरनाकमध्ये मी इफेक्ट पेस्ट मारतो, तुम्ही पण मारून घ्या, विषय आला मध्ये सगळा करून टाकायचे काय। ओके हां,
तर मी तो इफेक्ट पण मारलेला आहे, रेज बीज एकदम विशाळमध्ये एकदम एक नंबर दिसते बा, काय विषय नाही हो. तर खतरनाकमध्ये झालं एवढं. तर इथं फर्स्ट लेअर म्हणजे सगळी पहिली लेअर झाली ओके. तर आता इथून पुढे करायचं काय म्हणजे सिम्पलमध्ये, तर आपण इथं जेवढ्या काय लेअर लावले आहे ओके, तर सगळ्या लेअरला इथं डोळ्याच्या ऐकूनवरती करायचं असं मला सगळं हे करून टाकायचं. म्हणजे कसं आपलं मोबाईल हँग मारणार नाही हो, बाकी काय विषय नाही. एवढं केल्यानंतर विषय काय करायचं माहिती आहे का, आपलं जिथं सगळ्या PNG संपलेत का तिथे यायचे ओके. तर इथं आल्यानंतर विषय काय करायचा आहे सिम्पलमध्ये काय, तर तुम्हाला सिम्पली तर प्लसवर टाप करायचं, इमेज व्हिडिओ विवॉलमध्ये जायचं. तर पहिल्यांदा विषय कसा आहे माहिती आहे का, तर सिंहाचा पहिल्यांदा इथं ॲड करून घ्यायचा हा इमेज ओके. हा इमेज ॲड केला की तुम्हाला सिम्पली तर करायचं काहीच नाही ओके. एवढंच ठेवायचं, बाणावरती क्लिक करायचं, भेटणार ऑप्शनचे यूज करून याला कट करून टाकायचं. तिथून पुढे तुमची इमेज लावा, हे लावा तुमचे लावा, काय विषय नाही. तुम्हाला दिले सगळे इमेज, तर तुमच्या हिशोबाने कोणता इमेज लावायचा, नुसता तो इमेजवर टॅप करून प्लसवर टॅप करायचा, इमेज असं ॲड करायला. कमी जास्त काय होत असेल 3 डॉट राहायचं, त्याला फुल स्क्रीनवर सेट करायचं, व्यवस्थित सेट होतं. मूव अँड ट्रान्सफर आणि 1 नंबरच्या ऑप्शनवर सिम्पली खाली वाढत. तर बघ अशा प्रकारे व्यवस्थित सगळे फोटो लावून घ्या, मी पण लावून घेतो सगळे भेटणार प्रमाणे ओके. हां, तर आता सगळे इमेज पण व्यवस्थित लावून घेतले ओके. तर सिम्पलमध्ये विषय काय करायचा, आपण जिथून इमेज लावलेला आहे तिथं यायचं सिम्पलमध्ये येऊन काय तिथपर्यंत येऊ, काय विषय नाही. तर इथून आपण सिंहाचा PNG लावतो तिथपर्यंत येते, काय विषय नाही ओके. तर करायचं काय माझं सिम्पलमध्ये काय, सिंहाच्या नको तर पुढच्या इमेजपासून डायरेक्ट लावू, इमेज कशी येते प्लसवर टाकून इमेज निवडू वॉलमध्ये जायचं. तर सिम्पलमध्ये विषय कसा आहे, ब्लॅक शॅडो PNG प्लसवर टाकून ॲड करून घ्यायची, PNG ॲड केल्यामुळे ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं. सिम्पलला एवढं असं मोठं करून व्यवस्थित सेट करायचं ओके. तर व्यवस्थित सेट झालं का हे ऑप्शन तेच करून बघा, सिम्पलमध्ये एकदम लास्टला यायचे, त्याचं ओढून घ्यायचं, संपला विषय खतरनाकमध्ये. व्यवस्थित आलं शेवटपर्यंत. तर सिम्पलमध्ये विषय काय करायचा, आपण हे जिथून लावलं तिथे यायचं, प्लसवर टाक करायचं, इमेज व्हिडिओ विवॉलमध्ये जायचं. इथं तुम्हाला कुठला पण PNG ह्यातला ॲड करू वाटेल तो ॲड करायला. तर यातला कुठलं जाऊ आपण भागते नाही गबी, तर हा PNG 1 नंबर आहे, ह्याला ॲड करून घेतो, काही विषय नाही. त्याला मूव अँड ट्रान्सफर 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं, सिम्पली थोडं छोटं करायचं, एवढं 1 नंबरच्या ऑप्शनवर यायचं, सिम्पली याला खाली ओढून इथं व्यवस्थित सेट करायचं ओके. तर खतरनाकमध्ये सेट झाले ऑप्शनचे यूज करून बॅक सिम्पलमध्ये एकदम लास्टला यायचे, त्याला थोडंसं ओढून घ्यायचं ओके. तर शेवटपर्यंत आलेलं सिम्पलमध्ये विषय काय करायचं माहिती आहे का आता काय, हां आता काय करायचं, आपण जिथून फोटो लावलं तिथे यायचं, काय विषय नाही. प्लसवर टॅप करून इमेज व्हिडिओ विवॉलमध्ये जायचं. तुमचं जिथं कुठं लोगो असेल, लोगो घ्या हो, बनवता येत नसतं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, लोगो कसा बनवायचा पहिला प्रोफेशनल पद्धतीने लोगो बनवू शका, काही विषय नाही. लोगो बनवलेला इथं ॲड करायचं, मूव अँड ट्रान्सफर 3 नंबर ऑप्शन थोडं छोटं करायचं. आता काय सांगायची गरज नाही, एकदम प्रोफेशनल एडिटर झाला आहे. तरी पण सांगतो जे आपले नवीन असते त्यांनी सबस्क्राईब करून टाका, म्हणजे शिकताल तुम्ही पण, असं काही विषय नाही. असं ॲड करायचं एकदम लास्टला ज्याला तिथं ओढून घ्यायचा, काय विषय नाही. तर इथपर्यंत आलेलं आहे. तर सिम्पलमध्ये विषय काय करायचं मध्ये घाला काय, हां तर आपण जिथून फोटो लावले का तिथे यायचे हो, काही विषय नाही. तिथे येऊन आता विषय काय करायचा आपल्याला इथं म्हणजे, तर इथं प्लसवर टाकून इमेज व्हिडिओ जायचं आहे आणि एक असा व्हिडिओ दिला आहे, काय विषय नाही. प्लसवर टाकून फक्त हा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा ओके. तर व्हिडिओ ॲड केला का विषय करा, 3 डॉटवर राहायचं, याला फुल स्क्रीनवर सेट करायचा. इथं ब्लेंडिंग इन ऑपेसिटी ह्याच्यावर जायचं, याला लाईटनवर जायचं. इथं ज्यावर क्लिक केलं का विषय तुम्हाला इथं स्क्रीन करून घ्यायचं, काय विषय स्क्रीन केली ऑप्शनचे यूज करून बॅक आहे सिम्पलमध्ये एकदम लास्टला यायचे, म्हणजे लास्टला शेवटची बीट मार्क आहे तिथे यायचं, ऑप्शनचं यूज करून पुढच्याला कट करून टाकायचं हो, बाकी काय विषय नाही ओके. तर कट केल्यानंतर विषय करायचं मग त्या सिम्पलमध्ये काय, आता आपला शेक इफेक्ट इम्पोर्ट याला ओपन करून घ्या, बाकी काय विषय नाही हो, खतरनाक काय विषय. तर आपला जो काही इमेज आहे का त्या इमेजवर टॅप करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट राहायचं, कॉपी इफेक्ट मारा, सिम्पली कॉपी इफेक्ट मारला इथून बॅग यायचं. आपण जो प्रोजेक्ट एडिट करतो का त्याला ओपन करून घ्यायचा, आपला बेटमार्क डिस्क्रिप्शन भेटणार, काय विषय नाही, नाव दिलं विषय. तर काही विषय याला ओपन करून घ्यायचं. तर विषय काय करायचं तर सिम्पलमध्ये आपण जिथून फोटो लावलं तिथे पाट्टी घेणं, तर इथून आपली सगळ्यात फोटो आहे का म्हणजे तर आपले ह्याच्यावर पण इफेक्ट पेस्ट करायचं, आपल्या सिंहाच्या PNGवरती असा इफेक्ट मी पेस्ट मारतो, काही विषय नाही, खतरनाक दिसणार आहे 1 नंबर असा म्हणजे विषय. तर आपल्या सगळ्या इमेजवरती पण हाच इफेक्ट पेस्ट मारायचा, मारून घ्या शेवटपर्यंत, मी पण मारून घेतो. आता शेवटपर्यंत दाखवायचं म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होतो, मग काही विषय नाही, पासवर्ड पण गावायचं नाही, मग काही विषय नाही. तर मग मी शेवटपर्यंत प्रत्येक इमेजवर तो इफेक्ट मारलेला एकदम विषयाला दिसते, काय विषय नाही. तर सिम्पलमध्ये विषय काय करायचा माझ्या गाडा काय, तर नीट सांगतो फक्त, म्हणजे जास्त गडबड करू नका, म्हणजे 1 नंबर व्हिडिओ होणार आहे, काही विषय नाही. तर सिम्पलमध्ये विषय काय करायचा, तर आपण इकडं जे PNG लावले होत्या कुठल्या तरी एका PNG तर टॅप करा, सिम्पल इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट राहायचा, कॉपी इफेक्ट गेला विषय, कॉपी इफेक्ट केल्यानंतर पुढे यायचे, पुढे आपण इकडे जे PNG लावली का वर ते PNG तर टॅप करा सिम्पली ओके. PNG टॅप केले इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट राहायचं आणि पेस्ट इफेक्ट करायचं ओके. पेस्ट इफेक्ट केलं की इथं जे वरचे 2 आहेत का ह्याला इथून असं डिलीट मारून टाकायचं, काही विषय नाही, म्हणजे इथं आपलं फक्त रेज इफेक्ट राहील, काही विषय नाही, खतरनाकमध्ये दिसणार. तर रेज इफेक्ट राहिल्यानंतर विषय काय करायचं मग सिम्पलमध्ये काय, तर आता इथं आपला सगळा क्लिअर कट व्हिडिओ झाला आहे. तर इथं आपण स्टार्टिंगला जे इथं डोळ्याचं ऐकून हे केलं इथं याला नुसतं असंही करून घ्या, इनेबल म्हणजे विशाळामध्ये आपलं हे पण दिसणार आहे, काही विषय नाही, खतरनाक सगळं. तर मग हे पण आपण इनेबल करून घेतलं आहे, तर हे दिसायला काही विषय नाही ओके. हां तर मग आता क्लिअर कट व्हिडिओ झाला सगळा खतरनाक, आपला लोगो फिगो सगळं ॲड केलं, तुम्ही पण लागू ॲड करायचं, काही विषय
एक्सपोर्ट बटन सिम्पली याच्यावर टॅप करायचं माहितीच असेल, तरी पण सांगतो नवीन आहे त्यांच्यासाठी. इथं पुढे टॅप करत 720 पिक्सल ठेवायचं, काय विषय नाही, 720 ठेवायचं. पुढे 1 नंबरचा आपण फुल क्वालिटी फुल संपला विषय खतऱ्यामध्ये एक्सपोर्ट बटन याच्यावरती टॅप करायचं फक्त. आणि विषय काय करायला माहिती आहे का, तर हा व्हिडिओ पण आहे तर तो व्हिडिओ इथपर्यंतची वाट बघायची, लगेच येऊन जाईल, काही विषय नाही, खतरनाक आहे. ओके हां